नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. टिळकनगर आय एम श्री सुनील लोटन सोनवणे from Tiraknagar Junior College Dombili East is presenting 4.4 The Sign of 4 Part 1. 4.4 The Sign of 4. Sir Arthur Ignatius Conan Doyle, 22 May 22nd May 1859, 7 July 1930, was a British writer who created the character Sherlock Holmes. Originally a physician in 1887, he published a study in Scarlet, the first of four novels and more than 50 short stories about Holmes and Dr. Watson. The Sherlock Holmes stories are generally considered milestones in the field of crime fiction. Doyle was a prolific writer other than Holmes stories. His works include fantasy and science fiction stories about Professor Challenger and humorous stories about the Napol- Napoleonic soldier Brigadier Gerard, as well as plays, romances, poetry, non-fiction, and historical novels. One of Doyle's early short stories, J. Havoc, Jepson's statement, helped to popularize the mystery of the Mary Celeste. The Sign of Four is the second novel of author Conan Doyle, in which Sherlock Holmes and Dr. Watson solve the mystery of the hidden treasure and murder. तर यामध्ये सर आर्थर इग्नायटिस कॉनन डोयल 22 मे 1859 ते 7 जुलै 1930 एक ब्रिटिश लेखक होते, ज्यांनी शेरलॉक होम्स या पात्राची निर्मिती केली आहे. मूळतः चिकित्सक असलेला 1859मध्ये त्यांनी अ स्टडी इन स्कॉटलंड प्रकाशित केली. ही 4पैकी पहिली कादंबरी आणि 50पेक्षा जास्त लघुकथा होम्स आणि डॉक्टर वॉटसन यांच्याविषयी लिहिल्या. शेरलॉक होम्सच्या कथांना सामान्यतः गुन्हेगारीविषयीच्या ललित म्हणजे कल्पित लघुकथा कादंबरी साहित्यातील मैलाचे दगड मानले जाते. होमच्या कथांव्यतिरिक्त डोयल एक खूप लिखाण करणारा लेखक होता. प्रोफेसर चॅलेंजर विषयीच्या कल्पित कथा आणि विज्ञान कल्पित कथा सह त्यांचे कार्य प्रोफेसर चॅलेंजर विषयी आणि नेपोलियन सोल्जर ब्रिगेडियर जेरार्ड विषयी विनोदी कथा, त्याचप्रमाणे नाटके, प्रणयकथा, सत्य घटनेवर आधारित लघुकथा आणि ऐतिहासिक कादंबऱ्या यांचा समावेश आहे. डोयल यांच्या आरंभीच्या लघुकथांपैकी जे बहुतेक जेप्सन स्टेटमेंटने मेरी सेलेस्टेचे रहस्य लोकप्रिय करण्यास मदत केली. द साइन इन फोर ही आर्थर कॉनन डोयल यांची दुसरी कादंबरी आहे, ज्यात शेरलॉक होम्स आणि डॉक्टर वॉटसन यांनी दडलेल्या खजिन्याचा आणि खुनाचे रहस्य उलगडले आहे. Now major characters in this novel: Sherlock Holmes, Mary Watson, Thaddeus Sholto, and Toby. Minor characters: John Watson, Major Sholto, and Tonga. These are the characters in this novel. Now, तर मुख्य पात्र शेरलॉक होम्स, मेरी मॉटसन, थडियस शॉल्टो, टोबी, जॉन वॉटसन, मेजर शाल्टो आणि टोंगा हे आहेत. तर या ठिकाणी आउटलाईन ऑफ द नॉव्हेल. द नॉव्हेल बिगिन्स विथ होम्स अँड डॉक्टर वॉटसन एंगेज इन अ डिस्कशन when Mary Watson, a young woman who desired Holmes' advice, soon visits the two at their place.
During the meeting, Mary tells that after her father disappeared under mysterious circumstances some 10 years ago, she began receiving a large pearl in the mail on the same day of every year. She tells that she has received a letter instructing her to go with the accompaniment of two friends to Lyceum Theatre. The letter gives a hint that some injustice has been done to her. Holmes and Watson agree to accompany Mary. Soon Watson and Mary are attracted to one another. तर अकम्पॅनिमेंट म्हणजे काय, तर पार्टनर और अकॉम्प्लिस. टू गो विथ समवन म्हणजे साथीदार, जोडीदार. आणि कंपनी म्हणजे काय, टू गो विथ, बरोबर जाणे. तर यामध्ये कादंबरीची ही जी रूपरेषा आहे, आउटलाईन ऑफ द नॉव्हेल, या कादंबरीची सुरुवात होम्स आणि डॉक्टर वॉटसन चर्चेत गुंतले असतात तेव्हा मेरी वॉटसन ही तरुणी होम्सच्या सल्ल्याची इच्छा व्यक्त करत असते आणि त्याचा सल्ला घेण्यासाठी लवकरच दोघांना त्यांच्या जागी भेट देते. या दोघां भेटीदरम्यान मेरी सांगते की 10 वर्षापूर्वी तिचे वडील रहस्यमय परिस्थितीत बेपत्ता झाल्यानंतर तिला एक मोठा मोती मिळण्याची सुरुवात झाली. मेलमध्ये प्रत्येक वर्षाच्या त्याच दिवशी झाली. ती सांगते की तिला 2 मित्रांच्या साथीदारांसह लिसेम थिएटरला जाण्याची सूचना देणारं एक पत्र मिळालं आहे. तिच्यावर काही अन्याय झाला आहे असा अप्रत्यक्ष इशारा या चिठ्ठीत देण्यात आला आहे. होम्स आणि वॉटसन मेरीबरोबर येण्यास सहमत आहेत. लवकरच वॉटसन आणि मेरी एकमेकांकडे आकर्षित झालेले आहेत. नेक्स्ट पेज नंबर 205, 205. When the three are heading to the Lyceum Theatre, Holmes, Watson and Mary, they whisk away in a darkened carriage to a strange house. Within they find an eccentric gentleman named Thaddeus Sholto. आणि मग त्या ठिकाणी होम्स, वॉटसन आणि मेरी जेव्हा तिघेही लिसम थिएटरला जात आहेत तेव्हा एका अंधाऱ्या गाडीतून एका विचित्र घरात अचानक हलवले जाते. आत त्यांना थडियस शर्ट नावाचा एक विक्षिप्त गृहस्थ आढळतो. ही रिव्हील्स दॅट नॉट ओनली हॅज मेरीज फादर डाईड बट ऑल्सो शी इज पार्शल हेअर टू अ ग्रेट हिडन ट्रेजर. आणि मग तो सांगतो की तो स्पष्ट करतो की उघड करतो की केवळ मेरीचे वडीलच मरण पावले नाहीत तर ती एका दडवलेल्या खजिन्याची आंशिक वारसही आहे. Thaddeus goes on to explain that his father always lived in fear of men with wooden legs and on the occasion struck out at perfect strangers who were so handicapped. आणि मग त्या ठिकाणी एका तो स्पष्ट करतो की केवळ मेरीचे वडीलच मरण पावलेले नाहीत तर ती एका दडवलेल्या खजिन्याची आंशिक वारसी आहे. थडियस पुढे सांगतो की त्याचे वडील नेहमीच लाकडी पाय असलेल्या पुरुषांच्या भीतीमध्ये जगत असत आणि प्रसंगी अशा अपंग व्यक्तींना भेटले जे भेटलेले लोक होते ते सुद्धा अपंग होते. ऑन हिज डेथबेड the elder Sholto revealed to his sons the existence of the treasure, but just before he could tell them where it was, the face of bearded man appeared in the window and the old man suffered a fatal heart attack. आणि मग त्याच्या मृत्यूच्या वेळी थोरल्या शाल्टोने त्याच्या मुलांना खजिन्याचे अस्तित्व सांगितले, परंतु ते कोठे आहे हे त्यांना सांगण्यापूर्वीच दाढी असलेल्या व्यक्तीचा चेहरा खिडकीत प्रकट झाला आणि त्या वृद्ध व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला. द नेक्स्ट डे अ नोट वॉज फाउंड affixed टू द बॉडी. इट रेड,
sign of 4. Thaddeus proceeds to explain that after searching for years for the treasure, his brother Bartholomew discovered it in a hidden attack in the family house. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी शरीरावर चिकटवलेली एक चिठ्ठी सापडली. त्यास त्यात साइन इन फोर असे लिहिलेले होते. ते वाचले त्यांनी. थडियस पुढे सांगतो की खजिन्यासाठी अनेक वर्ष शोध घेतल्यानंतर त्याचा भाऊ बार्थलोम्यू याने कुटुंबातील घरात लपून केलेल्या हल्ल्यात त्याला ओळखून काढले. ऑन हिज डेथबेड द ब्रदर्स फादर मेड देम swear they would share the treasure with Mary Morrison, who has some unknown claim in fortune. आणि मग त्यांच्या वडिलांचे जेव्हा मृत्यू झाला तेव्हा वडिलांच्या भाऊंनी वडिलांनी त्या भावांना शपथ दिली की ते मेरी मॉर्सनला खजिन्याचा वाटा देतील. थडियस concludes by entering the three to occupy him to the family estate where they will divide up the fortune. आणि मग जेथे ते खजिन्याचा वाटा पाडणार होते तेथे तिघांना त्यांच्यासह वडिलोपार्जित घरी मेजवानी देऊन थडियस हा निर्णय घेतो. When they arrived at family estate, the three find a shaken housekeeper who claims that Bartholomew has not emerged from his locked room all day. Holmes and Watson peer through the keyhole of the room and find an annual grinning face leering at them. तर या ठिकाणी पीर पीर म्हणजे काय? पीर म्हणजे काय? टू लुक क्लोजली ऑर सर्चिंगली, बारीक नजरेने निरखणे, पाहणे. आणि लिरिंग म्हणजे काय? तर टू ग्लान्स विथ मेलिशियस ऑर लस्टफुल एक्सप्रेशन, वाईट नजरेने पाहणे, कामातूर दृष्टिक्षेप टाकणे. आणि मग जेव्हा ते वडिलोपार्जित घरात आले तेव्हा तिघांना हादरलेला हाऊसकीपर सापडला, जो प्रतिपादन करतो की बार्थलोम्यू दिवसभर त्याच्या बंद खोलीतून बाहेर आला नाही. होम्स आणि वॉटसन खोलीच्या केहोलमधून बारीक नजरेने पाहतात आणि त्यांच्याकडे एक अस्वाभाविक कृत्रिम पद्धतीने हसणारा वाईट चेहरा नजर टाकत असल्याचे दिसून आले. Breaking down the door, they find the body of Bartholomew, a poisoned thorn lodged in his neck. आणि मग दरवाजा तोडून काही काळ तपास केल्यानंतर होम्स असा निष्कर्ष दरवाजा तोडताना त्याच्या गळ्यातील विषारी काटा काटा असलेला बार्थलोम्यूचा मृतदेह त्यांना दिसतो. After investigating for some time, Holmes concludes that two persons, of one whom had a wooden leg, committed the crime. आणि मग काही काळ तपास केल्यानंतर होम्स असा निष्कर्ष काढतो की 2 जणांपैकी एक लाकडी पाय असलेल्या इसमाने हा गुन्हा केला होता. According to Holmes, the second person was an especially interesting individual. It also becomes apparent that the murderers have stolen the Agra treasure. तर apparent means evident, easily seen, उघड, चटकन लक्षात येणारा. आणि मग होम्सच्या म्हणण्यानुसार दुसरी व्यक्ती एक विशेषतः स्वार्थी हेतू साधणारी व्यक्ती होती. ते असेही चटकन लक्षात येते की मारेकरांनी आग्राचा खजिना चोरून नेलेला आहे. नेक्स्ट. One of Holmes' deduction reveals that the wooden leg man stepped in क्रिसोट ड्युरिंग हिज इस्केप. आणि मग होम्सच्या शेवटच्या एका निष्कर्षाने असे उघडकीस आणले की लाकडी पायाच्या माणसाने त्याच्या सुटकेच्या वेळी कोळशाच्या तेलात पाऊल ठेवले होते. फॉलोइंग अप ऑन धिस लीड,
होम्स अँड वॉटसन बॉरो अ डॉग टू फॉलो द सेंट. आणि मग या मागावर आधारित पाठपुरावा करून सुगावा लावण्यासाठी होम्स आणि वॉटसन यांनी कुत्रा मागविला. Their search leads them to edge of the Thames, where it is clear the two criminals hired a boat. आणि मग त्यांचा शोध त्यांना थेम्सच्या काठावर घेऊन गेला, जिथे दोन गुन्हेगारांनी एक बोट भाड्याने घेतली हे स्पष्ट झाले. Over the next few days, Holmes recruits his Baker Street irregulars, a gang of street urchins, to search the river for the boat. आणि मग पुढच्या काही दिवसात होम्स बोटीने नदीचा शोध घेण्यासाठी त्याच्या बेकर स्ट्रीट इरेग्युलरमध्ये गल्लीतील रस्त्यावर मुलांच्या गँग जी असते त्या तुकडीची भरती करतो. When these efforts fail, Holmes, in disguise, makes a search himself and discovers that the boat, the Aurora, has been confused. तर कॉन्फ्युज अर्चिन्स म्हणजे काय, तर मिच्चिवियस चिल्ड्रन, रस्त्यावर पडलेली अशिक्षित मुले. आणि बार्ज म्हणजे काय, तर अ लॉंग फ्लॅट बॉटम बोट फॉर कॅरिंग फ्राईट ऑन कॅनल्स अँड रिव्हर्स. पोलिसांच्या ताब्यात असलेली लांब नाव की जी पाण्यातून नदीमध्ये किंवा इतर कोणते कॅनल्स वगैरे असतील तर त्याच्यातून जाऊ शकणारी अशी नाव. जेव्हा हे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हा होम्स वेषांतर करून स्वतः शोध घेतो आणि शोधून काढतो की अरोरा बोट युक्तीने लपवून ठेवलेली आहे. That night, Holmes, Watson, and several officers pursue the Aurora in a police barge. They gradually overtake the boat, which contains a wooden leg captain and a small pygmy native from the Andaman Islands. आणि मग त्या रात्री होम्स, वॉटसन आणि बरेच अधिकारी पोलिसांच्या ताफ्यात अरोराचा पाठलाग करतात. अंदमान बेटावरील लाकडी पाय असलेला कॅप्टन व एक लहान स्थानिक पिग्मी व्यक्ती असलेली बोट त्यांनी हळूहळू मागे टाकली. The native attempts to shoot Holmes with a blowpipe and is consequently shot down by both Holmes and Watson. The Aurora runs aground and the wooden leg man becomes entrapped in the mud. Subsequently, he is captured. तर कॉन्सिक्वेंटली म्हणजे काय, तर फॉलोइंग ॲज अ रिझल्टचा परिणाम म्हणून. तर स्थानिक जो असतो तो पिग्मी तो होम्सला ब्लो पाईपने शूट करण्याचा प्रयत्न करतो आणि परिणामी होम्स आणि वॉटसन दोघांनी गोळ्या झाडल्यात प्रत्युत्तर म्हणून. अरोरा एका तळाशी चिखलात रुतते आणि लाकडी पाय असलेला माणूस चिखलात अडकतो. त्यानंतर तो पकडला जातो. The wooden leg man, whose name is Jonathan Small, is brought back to Baker Street along with an iron box which was found on the boat. आणि मग लाकडी पाय असलेला माणूस ज्याचे नाव जोनाथन स्मॉल आहे त्याला नावेत सापडलेल्या एका लोखंडी पेटीसह बेकर स्ट्रीट येथे परत आणले गेले. Captain Small proceeds to relay the story of Agra treasure, which began when he was stationed as a fortress gatekeeper in India. आणि मग कॅप्टन स्मॉल पुढे सांगण्यासाठी सरसावला जेव्हा तो भारतात किल्ल्याचा द्वारपाल म्हणून नेमला गेलेला होता तेव्हापासून आग्रा खजिन्याची कहाणी सुरू झाली. Small explains that he was approached by 3 Arab guards and offered a share in a great fortune if he would help them murder the man who carried it.
आणि मग जो स्मॉल असतो तो स्मॉल स्पष्टीकरण देतो की 3 अरब रक्षकांच्या संपर्कात तो आला होता आणि जर तो त्या वाहतूक करणाऱ्या माणसाला मारण्यात मदत करेल तर त्याने मोठ्या संपत्तीचा भाग देऊ करण्याची तयारी दर्शवलेली होती. Small agreed when the man, an emissary from a wealthy sheikh, arrived. The three Arabs murdered the man as Small blocked his escape. आणि मग स्मॉल सहमत झाला. जेव्हा हा माणूस एका श्रीमंत शेखचा एक गुप्तहेर तेथे आला तेव्हा स्मॉलने त्याला त्याचा बचाव करणे थांबवले. तिन्ही अरबांनी त्या माणसाची हत्या केली. The four conspirators hid the treasure but soon after were arrested for the murder of the emissary. आणि मग या चारही षडयंत्रकारांनी हा खजिना लपून ठेवला, परंतु लवकरच दूताच्या खुना प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली. एमिसरी म्हणजे काय? गुप्तहेर. वन सेट आउट ऑन अ सिक्रेट मिशन. कॉन्स्पिरेटर्स मीन्स दोज हू मेक अनलॉफुल सिक्रेट प्लान. कट कारस्थान करणारे लोक. नेक्स्ट, Small was sent to a penal colony on the Andaman Island, where he managed to befriend a native, Tonga, who became his loyal companion. Small bribed two of the guards on the island, Shalto and Morrison. स्मॉलला अंदमान बेटावर सक्त मजुरीचे शिक्षेसाठी पाठवले गेले, जिथे तो त्याच्या निष्ठावंत सहकारी बनलेल्या स्थानिकाशी म्हणजे टोंगाशी मैत्री करण्यात यशस्वी झाला. स्मॉलने या बेटावरील 2 रक्षकांना लाच दिली आणि ते रक्षक होते शाल्टो आणि मॉर्सन. Mary's father, Morrison, Mary's father, into helping him escape in exchange for a share in the misfortune. आणि तो जो शाल्टो होता, शाल्टो कोण होता? तर मेरीचा वडील होता. या संपत्तीचा भाग घेण्याच्या मोबदल्यात त्याला मदत करण्यासाठी ते आलेले होते, ते पुढे झालेले होते. The two agreed and Shalto left to bring back the treasure. After some time, it became apparent to Small that Shalto had betrayed him and he escaped from the island with Tonga. After many years, Small had tracked down Shalto and arrived just in time to see him die. After uh, to see him die. तर दोघांनी होकार दर्शवला आणि शाल्टो खजिना परत आणण्यासाठी निघून गेला. काही काळानंतर शाल्टोने त्याचा विश्वासघात केल्याचे स्मॉलला उघड झाले आणि तो टोंगासमवेत बेटावरून पळाला. बऱ्याच वर्षानंतर स्मॉलने शाल्टोचा मागोवा घेतला होता आणि तो मरण पावत असतानाच तेथे तो पोहोचलेला होता. After the death, Small affixed the note that was found on the body as a reference to himself and his 3 Arab companions. When he returned to the Shalto estate, Tonga murdered Bartholomew and the two stole the treasure. त्यानंतर मग त्याच्या मृत्यूनंतर स्मॉलने स्वतःचे आणि त्याच्या 3 अरब साथीदारांच्या संदर्भात शरीरावर सापडलेल्या चिठ्ठीला चिपकवले. जेव्हा तो शाल्टो वडिलोपार्जित ठिकाणी परत आला तेव्हा टोंगाने बार्थलोम्यूची हत्या केली आणि दोघांनी खजिना चोरून नेला. स्मॉल कन्क्लूड्स his narrative by revealing that in the course of the chase on the Thames, he threw the treasure overboard. Small is taken to prison, and Watson, who has
कम टू लव्ह मेरी मॉर्सन प्रपोजेस टू हर. आणि मग थेम्सवर पाठलाग करत असताना त्याने हा खजिना पैल तीरावर फेकला. हे उघड करून स्मॉलने त्याच्या कथानकाचा समारोप केला. स्मॉलला तुरुंगात नेले जाते आणि मेरी वॉटसनवर प्रेम करण्यासाठी आलेल्या वॉटसनने तिला प्रपोज केले. आता थीम ऑफ द नॉव्हेल. The theme of the novel revolves around the Agra treasure. Throughout the story, the appearance of the treasure leads to a direct and often tragic change in the lives of characters. Because of this, it is important that the removal of the treasure would cause the characters to return to their previous position. In case of Small, a convict, the re-emergence of the treasure leads him down a path that ends in murder. With the removal of the treasure, he is a prisoner once again. आणि मग या थीममध्ये कादंबरीची थीम आग्रा खजिन्याभोवती फिरत आहे. संपूर्ण कथेमध्ये खजिना दिसल्यामुळे पात्रांच्या जीवनात थेट आणि बऱ्याचदा दुःखद बदल घडतात. यामुळे हे महत्त्वाचे आहे की खजिना काढून टाकल्यामुळे पात्रे त्यांच्या पूर्वीच्या स्थितीकडे परत येत असतात. स्मॉलच्या बाबतीत एक अपराधी खजिना पुन्हा बाहेर आल्यामुळे त्याला मार्गावरून खाली उतरवण्यास भाग पाडतो आणि ज्याचा शेवट खुनाने होतो. खजिना काढून टाकल्यानंतर तो पुन्हा एकदा कैदी बनतो. मेरी वॉटसन is charming young woman whom Watson contemplates marrying with the prospect of Mary becoming an heiress. However, this possibility is removed when it is discovered that the Agra treasure is gone. Mary returns to a position in which Watson can comfortably propose marriage. आणि मग मेरी वॉटसन ही एक मोहक तरुण स्त्री आहे जिच्याशी वॉटसन विवाह करण्याचा विचार करतो. मेरीची उत्तराधिकारी होण्याची अपेक्षा ही शक्यता दूर झाली आहे. जेव्हा आग्राचा खजिना संपल्याचे समजले तेव्हा मेरी परत अशा या स्थितीत परत आली जिथे वॉटसन आरामात लग्नाचा प्रस्ताव देऊ शकेल. The shallowness of wealth and the destruction that can come through it is also seen prevailing throughout the novel. आणि मग संपत्तीचा उथळपणा आणि त्याहून होणारा विनाश देखील संपूर्ण कादंबरीत प्रचलित होताना आपल्याला दिसून येतो. As the Agra treasure directly and adversely affects almost everyone. In the course of the story, the Sheikh's emissary and Bartholomew are both murdered for the treasure. Tonga is killed while feeling with it, and Small is sentenced to life imprisonment. जसे आग्राचा खजिना जवळजवळ प्रत्येकावर थेट आणि विपरीत परिणाम करतो. कथेच्या शेवटी शेखचा दूत आणि बार्थोलोम्यू यांच्या खजिन्यासाठी खून केला गेला. टोंगाला खजिन्यासह पडून जाताना ठार मारण्यात आले आहे आणि स्मॉलला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. Additionally, both Thaddeus and his father spent their lives constantly paranoid about wooden-legged men. Paranoid means suffering from paranoia. मनोविकृतीने पछाडलेला. Thaddeus and his father spent their lives constantly paranoid about wooden-legged men
and about strangers in general. The Agra treasure even provides a romantic conflict for Dr. Watson, who feels that he cannot marry Miss Watson for fear that he will appear to be after her money. या व्यतिरिक्त थडियस आणि त्याचे वडील दोघेही त्यांचे आयुष्य लाकडाच्या टांगलेल्या पुरुषांविषयीच्या आणि सर्वसाधारणपणे अनोळखी लोकांबद्दलच्या मनोविकृतीने सतत जगत आहेत, ग्रस्त आहेत. आग्राचा खजिना डॉक्टर वॉटसन यांना रोमॅन्टिक संघर्ष देखील प्रदान करतो, ज्याला असे वाटते की तो मिस मॉर्सनशी लग्न करू शकणार नाही, या भीतीने की तो तिच्या पैशांनंतर प्रकट होईल. थँक यू स्टुडंट्स.